नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उन्हाळा चालू झालं की बच्चे पार्टींना सुट्ट्या लागतात. मग घरातली घरात काय बनवायचं हे आपण पाहतो. तर आज आपण पाहतोय काजू कुल्फी, तेही मार्केटसारखी आणि मलाईदार. तर याला जास्तीचं सामान न लागतं अगदी मोजक्या साहित्यामध्ये परफेक्ट जेव्हा हवी तेव्हा तुम्ही ही कुल्फी बनवून खाऊ शकता. यामुळे बच्चे पार्टी तर खुश होणारच आहे, पण मोठे सुद्धा अगदी आवडीने खातील. तर आणि चवीला तितकेच भन्नाट जसे की किंवा गाड्यावर जाऊन खाता तशा प्रकारे ही कुल्फी होते. तर तुमच्याकडं जे काही असेल त्यामध्ये तुम्ही ही कुल्फी सेट करू शकता. त्यामुळे जास्त झंझट नसणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं अर्धा लिटर आणि एक कप मी बाजूला काढून ठेवलेला आहे. इथं मी अर्धा लिटर दूध अगोदर गरम केलं होतं बऱ्यापैकी आणि त्याच्यानंतर परत याच्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे जसं की आपण रोज बरव्याचं दूध घेतो तेव्हा गरम करतो तशा प्रकारे केलं होतं आणि त्यानंतर मी ह्या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याला ना बऱ्यापैकी साधारण 10-15 मिनिट तरी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा लिटर दूध कमीत कमी निम्म्यापर्यंत येईल अशा हिशोबाने गरम करून घ्यायचे. त्यामुळे आपली कुल्फी जी आहे ती एकदम परफेक्ट अशी होते. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण उन्हाळ्यामध्ये जास्तीचं काही नाही केलं तर दूध तसंच शिल्लक राहतं, पण अशा प्रकारे केलं तर सर्वांनाच आवडेल आणि खूप उष्णता असल्यामुळे थोडंसं गारवासुद्धा वाटेल आणि कुल्फी म्हटलं तर कोणाला आवडत नाही आहे ना. तर आता इथं मी दूध बऱ्यापैकी हलवून आटवून घेतलेला आहे. तर बघू शकता निम्मं दूध झाले आणि याचा दाटसरपणा बघू शकता एकदम छान असा आलेला आहे दूध म्हणजे घट्टसर. आता इथं 5 ते 6 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि इथं तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता. इथं मोठा चमचा घेतलेला आहे मी 4 चमचे. तुम्हाला जास्तीचं आवडत असेल तर जास्त वापरू शकता. तर इथं काजू घेतलेले आहेत अर्धी वाटी. हे काजू मी 2-3 तास तरी भिजवून ठेवलेले आहेत. तर हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर साखर तुमच्या आवडीनुसार घालू शकता. 4च्या ऐवजी 8 चमचेसुद्धा घालू शकता. आता इथं दूध पावडर घेतलेलं आहे 2 चमचे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, काहीसुद्धा कमी किंवा जास्त होत नाही. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 2 चमचे. आता हे परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया म्हणजे एकजीव होतं आणि जेव्हा आपण दूधमध्ये टाकू ना तेव्हा शक्यतो गुठळ्या वगैरे होत नाहीत. आणि वेलची जर थोडीशी मोठी राहील असं वाटत असेल तर अगोदर छान अशी बारीक करून घ्यायची आहे. आता इथं पूर्ण हे मी वाटीत टाकून घेतलेलं आहे. जे की म्हटलं तुम्हाला मी की 1 कप दूध मी बाजूला करून घेतले तर ते येतं यूज होणार आहे. तर आता हे काजू आपण भिजलेले ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्येच आपल्याला अगदी थोडंसं जेणेकरून मिक्सरला फिरेल इतपत दूध टाकून घ्यायचं. हे परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे मिक्सरला फिरवून घेतले. एकदम छान अशी ही पेस्ट झालेली आहे. जेव्हा आपण बाहेर आईस्क्रीम खातो ना तेव्हा काही जरी म्हटलं तर त्यात बऱ्यापैकी हे साहित्य वापरत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे घरी केलं तर एकदम परफेक्ट आणि प्युअर अशी होते. आता ही दुधाला सुद्धा लक्ष द्यायचं आहे जेणेकरून ही जी मलाई वरती येते ती परत त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आता इथं बाकीचं साहित्य मिक्सरला फिरवून घेतलेलं वाटीत टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये राहिलेलं शिल्लक दूध टाकून घेतलेलं आहे आणि हे परत एकजीव करून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं. आता माझ्याकडून ना इथं वाटी थोडीशी लहान झालेली आहे आणि जर का तुम्हाला वाटलंच तर हे परत जे आपण काजू मिक्सरला फिरवून घेतलेत ना त्यात जरी ॲड करून मिक्सरला फिरवलं तरीही चालतं. तरी पण आता थोडंसं मिक्स करून घेऊया. तर ह्या वाटेमध्ये ना हलवता येत नाही त्यामुळे परत मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. अगोदर आपल्याला लक्षात येत नाही आणि थोडंसं ना वेलची जी आहे ती सुद्धा थोडी मोठी राहिली होती त्यामुळे मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे परत आपल्याला छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ते बघा एकजीव असं झालेलं आहे काजू, पिठी साखर किंवा हे बाकीचं सर्व साहित्य. आता हे दूधसुद्धा बघा बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि छान असं घट्टसर किंवा दाटसरपणा याला आलेला आहे. आता हे मिक्सरला जे फिरवून घेतलेलं आहे ते पूर्ण साहित्य आपल्याला ह्या दूधमध्ये थोडंसं टाकून अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे किंवा दूध पावडर टाकल्यामुळे परत किंवा काजूच्या पेस्टमुळे ना ह्याला आणखीन छान असा दाटसरपणा येतो. आणि जर का तुम्हाला साखर अशी नसेल टाकायची तर तुम्ही ते ना थोडंसं वितळवूनसुद्धा टाकू शकता. म्हणजे जी की गाड्यावरची कुल्फी खाताना तसा रंग ह्या आईस्क्रीमचा येतो. पण आपण इथं ना काजू कुल्फी बनवतो आहे त्यामुळे मी इथं आहे असंच वापरलेलं आहे. आता हे बघा साधारण 1-2 मिनिटच झालेलं आहे. त्याला दाटसरपणा बऱ्यापैकी आलेला आहे. तरी पण ना आपल्याला ह्याला 1-दुसरी उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे हे जे सर्व साहित्य आहे व्यवस्थित शिजलं जातं किंवा मिक्स होतं. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये टाकू शकता. तर मी इथं मोठा चमचा असल्यामुळे 4 चमचे वापरलेला आहे. आता इथं साधारण 3 ते 4 ड्रॉप येल्लो कलर टाकलेला आहे, लिक्विड कलर. जर का तुमच्याकडं केसर असेल तर ते टाका, नसेल काही नाही टाकलं तरीही हरकत नाही. थोडंसं रंग टाकल्यामुळे ना छान जसं की केशरी रंग छान येतो, जसं की केसर वगैरे टाकतो त्याप्रमाणे आणि दिसायला सुद्धा छान दिसते. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एवढंच कलर टाकायचं, त्यापेक्षा जास्त बिलकुल वापरायचं नाही. आता इथं ना गॅस जी आहे ती मीडियमपेक्षा थोडासा कमी केलेला आहे जेणेकरून हे व्यवस्थित शिजलं जाईल आणि
खाली वगैरे लागणार नाही. तर बघा बऱ्यापैकी दाटसरपणा याला आलेला आहे. हे सर्व मिश्रण टाकल्यानंतर 2-4 मिनिट आपण शिजवून घेतले लो फ्लेमवर. तर अशा प्रकारे दाटसर झालेला आहे. तर तुमच्याकडे कुठले मोल्ड आहे त्याचा तुम्ही वापर करायचा आहे. माझ्याकडे प्लॅस्टिकचे आहेत त्यामुळे मी हे वापरणार आहे. किंवा तुम्ही ना वाटीत, ग्लासात कशात जरी सेट केली आणि चमच्याने जरी खाल्ली किंवा तुमच्याकडे स्टिक असतील ती लावलं तरी हे चालतं. ग्लासमध्ये सुद्धा छान सेट होते आईस्क्रीम ही किंवा कुल्फी. तर हे बघा इतकं दाटसर झालेलं आहे. आता हे ना थंड झालेलं आहे बऱ्यापैकी. परत आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं. जर का तुम्हाला वाटलंच आहे असं हे त्या मोल्डमध्ये टाकून घ्यावं तरीही चालतं, काहीच हरकत नाही. पण ना एकदम स्मूथपणा येतो कुल्फीला, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आता इथं ना जेवढं बसतं आहे तेवढं टाकून घ्यायचं आहे. सर्वच जरी म्हटलं तर एक बॅचमध्ये बसू शकतं मिक्सरच्या भांड्यामध्ये. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा करतो ना हे सगळं तेव्हा अंदाज येत नाही आणि नंतर मग परत कमी जास्त करावं लागतं. तर मी टाकून घेतलेलं आहे सर्व मिश्रण आणि मिक्सरला बघा अशा प्रकारे छान बबल्स येईपर्यंत फिरून घेतले. एकदम रवाळ न राहताना एकदम स्मूथ बॅटर हे तयार झालेलं आहे. आता हे जे मोल्ड आहे ती एकदा स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे जे बॅटर बनवले किंवा ह्याचं कुल्फीचं मिश्रण तयार करून घेतले ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काय होतं, बरेच जण ॲल्युमिनियमचे मोल्ड असतील ना त्यामध्ये जरा मोठ्या कुल्फ्या होतात, पण मोठ्या होतात, पण ना हे प्लॅस्टिकचे स्टिक असल्यामुळे ना त्यामुळे कधी ती जास्त झालं तर तरी पण परेशानी होते, वरपर्यंत खाता येत नाही. कमी पडलं तर आईस्क्रीम जे आहे ते निघत नाही. त्यामुळे ना साधारण अगदी किंचितसं थोडंसं जागा वरती ठेवायची, म्हणजे ती जी स्टिक आहे पूर्ण त्यामध्ये गेली पाहिजे. नाहीतर ना कमी भरला ना ती स्टिक जी व्यवस्थित आहे बसत नाही आणि परत ती आईस्क्रीम काढताना निघत नाही व्यवस्थित. त्यामुळे तर ही जी गोल पळी आहे ना छोटी, तर त्या एका मोल्डमध्ये 1 ते 1.5 पळी हे मिश्रण बसतं. त्यामुळे बऱ्यापैकी मोठी आईस्क्रीम होते. जसं की आपण गाड्यावरचे वगैरे खातो ना, तर एकच ही चमचा बसत असेल आणि त्याचं साचे जे आहे ते असं निमुळता असतो, त्यामुळे ते आपल्याला मोठी कुल्फी दिसते. तर एका एवढ्या मिश्रणामध्ये अर्धा लिटरच्या म्हणजे अर्धा ते पाऊण लिटर दूध असेल हे, तर याच्यामध्ये आपल्या 8 आईस्क्रीम तयार होतात. आणि शिल्लक राहिलेलं ना एखाद्या छोटे जे ग्लास असतात बघा त्यामध्ये जरी सेट केलं तरीही चालतं. आता पूर्ण याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे स्टिक जे आहे ते याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. पूर्ण स्टिक ठेवून घेतल्यानंतर आपल्याला हे फ्रीझरमध्ये साधारण 5-7 तासासाठी ठेवून घ्यायचे. आणि जर का तुम्हाला वाटलंच ना रात्री करून जर ठेवलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते खायला सुद्धा येतं. त्यामुळे रात्री शक्यतो करा, म्हणजे उन्हाचं ना काही थंड असेल ना तर बरं वाटतं आणि बच्चे पार्टी तर खूप खुश होतात अशा प्रकारे जर बनवलं तर. हे मोल्ड तुम्हाला कुठल्याही जिथं की प्लॅस्टिकचं सामान वगैरे भेटतं तिथे मिळेल किंवा डीमार्टमध्ये मिळेल. तर आता हे छोटा ग्लास आहे ना त्यामध्ये हे बाकीचं मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा ना 4 जर काड्या तुम्ही किंवा स्टिक जर लावल्या ना तर जी की डब्बा कुल्फी असते ना तशा प्रकारे ही तयार होते. आता ह्याला ना प्लॅस्टिकची पन्नी लावून घेतलेली आहे. हे पण आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता हे 9 ते 10 तासाच्या नंतर मी काढून घेतलेलं आहे. बघू शकता थोडंसं रात्रीचं उशीर झालं होतं काय, आणि त्यानंतर ना लाईटचा सुद्धा सध्या प्रॉब्लेम आहे. पाऊस पडतो आहे त्यामुळे ना बऱ्याच वेळा लाईट राहत नाही व्यवस्थित. त्यामुळे मध्ये मध्ये लाईट आली गेली ना तर जी कुल्फी आहे ती वितळल्यासुद्धा जाते. त्यामुळे थोडंसं चेक करायचं आहे. आणि हे मोल्ड काढताना थोडंसं काळजीपूर्वक काढायचं आहे. एकदा ह्या बाजूला थोडंसं वळवायचं स्टिक आणि दुसऱ्या बाजूला एकदा स्टिक वळवायची. डायरेक्ट जर तुम्ही काढायचं झालं ना तर फक्त स्टिकच निघते वरती, असं पण होतं. त्यामुळे काढताना थोडंसं काळजीपूर्वक काढायचं. आता तुम्ही ग्लासमध्ये जे आपण टाकतो ना त्याला थोडंसं हातावरती जरी असं ग्लासला ही केलं की हाताच्या गरमीमुळे ते आईस्क्रीम ना थोडीशी सैलसर होते. पण ह्या जे मोल्डला तसं करता येत नाही, त्यामुळे पाण्यात बुडवून घ्यायचं. तर बघू शकता एकदम छान अशी ही आईस्क्रीम तयार झालेली आहे आणि सहज निघते सुद्धा. हे प्लॅस्टिकचे मोल्ड जे आहेत ना तर हे बघा एकदा इकडं फिरवायचं, म्हणजे दोन्ही बाजूला बरोबर फिरवायचं. त्यामुळे ना थोडीशी सैलसर होते आईस्क्रीम आणि त्यामुळे व्यवस्थित अशी निघते. हे बघा एकदम छान अशी निघलेली आहेत. तर अशा प्रकारे जर केलं तर एक कमी खर्चामध्ये आणि प्युअर असं आपल्या मुलांना किंवा आपल्याला सुद्धा खायला भेटतं. असं पण ना दूध शिल्लक राहण्यापेक्षा संध्याकाळी जर करून ठेवलं, तुम्ही कशातही सेट होण्यासाठी जरी ठेवलं ना तरीही चालतं. तर हे बघा अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर सर्व आईस्क्रीम आपण काढून घेऊया. ही सर्व कुल्फी आपण काढून घेऊया. तर काढताना हे बघा अगदी सहज निघते, एकही खराब झालेली नाही किंवा असं व्यवस्थित निघत नाही असं नाही. आणि बऱ्यापैकी काय होतं, आपण ते मिश्रण भरताना ना कमी जास्त भरलं की थोडंसं वरपर्यंत कधी येतं तर कधी बरोबर भरलं जातं. आणि घरी बनवल्यामुळे आपण सर्व साहित्य व्यवस्थित असं टाकतो, त्यामुळे चवसुद्धा खूप छान लागते. तर बघू शकता एकदम एकसारख्या आणि मस्त अशी ही कुल्फी आपली तयार झालेली आहे.
तर ही कुल्फी बऱ्यापैकी मोठी झालेली आहे, म्हणजे खूप बारीक असं दिसत असेल तुम्हाला, पण हा जे मोल्ड आहे ते बऱ्यापैकी आहे. तर ही जर एवढी बाहेर खायची म्हटलं तर 15 ते 20 रुपयाला आरामात मिळेल. तर अर्धा ते पाऊण लिटर दूधमध्ये बघा 8 कुल्फ्या झालेल्या आहेत. तर परवडतंसुद्धा आणि चवीलासुद्धा भन्नाट होतात. इथे मी गुलाबाच्या पाकळ्या थोड्याशा टाकून घेतल्यात, आवडीनुसार टाकू शकता. आणि हे जी ग्लासमध्ये सेट केली होती तेही बघा एकदम छान अशी तयार झालेली आहे. तर ही ग्लासमधली सुद्धा कुल्फी काढून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये ना 4 स्टिकसुद्धा लावून घेऊ शकता. मी तर 2च लावलेले आहेत. तर हे बघा अशा प्रकारे जसं की डब्बा कुल्फी खातात ना तुम्ही, तशा प्रकारे जरी सेट केली तर एकदम मस्त अशी, इथं कंडेन्स मिल्क लागत नाही किंवा खवा लागत नाही किंवा दुसरं असं वेगळं काही लागत नाही. 4 वस्तूमध्ये ही आपली घरच्या घरी एकदम परफेक्ट अशी कुल्फी तयार होते. अगदी कमी खर्चामध्ये आणि घरातल्या साहित्यामध्ये ही कुल्फी परफेक्ट तयार झालेली आहे. तर पाहिल्याबरोबर बच्चे पार्टीसाठी नक्की ट्राय करा. तर ही कुल्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.